फ्रेंड्स, सपनास किचन मध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आम्ही बनवलाय चटपटीत भेंडीची भाजी। आणि ही चटपटीत भेंडीची भाजी करण्यासाठी मी इथे भेंडी घेतलेली आहे। भेंडी कवळी बघून घ्यायची आहे। आता हिला आपण धुवून घेणार आहे। 1-2 पाण्याने धुवून घेतोय आपण, कारण बऱ्याचदा भेंडीवरती केमिकल वगैरे टाकलेलं असतं, त्यामुळे आपण आता धुवून घेतली स्वच्छ। तर भेंडी धुतल्यानंतर एकतर आपण ती चाळणीत निथळत ठेवायची, किंवा निथळणं शक्य नसेल तर सरळ एक स्वच्छ कपडा घ्यायचा, कॉटनचा कपडा घ्यायचा शक्यतो, तो टाकायचा आणि त्याच्यावरती भेंडी अंथरायची। कारण जर आपल्याला घाई असेल आणि पटकन भेंडीची भाजी करायची असेल तर आपण एका कपड्यावरती भेंडी टाकून थोडीशी टिपून घ्यायची आहे। त्याला जोर लावायचा नाही जास्त, नाही तर ती नाजूक असते, लगेच फुटू शकते। याचं कारण असं आहे की जर आपण ओलसर भेंडी घेतली ना तर भेंडीला खूप तारा सुटतात भाजी टाकल्यानंतर, आणि मग ती भाजी अशी सगळी चिकट चिकट व्हायला लागते आणि मग खाताना तितकी मजा येत नाही, किंवा मग तो चिकटपणा काढायला खूप वेळ ठेवावी लागते गॅसवर। तर यासाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे भेंडी यामुळे चिकटही नाही होणार आणि दिसायलाही खूप छान दिसेल। आता मी भेंडीचे उभे काप करून घेते, असे उभे काप करून घ्यायचे। झाले, सगळे उभे काप तयार करून झाले, तुम्ही असे करून घ्या। आपली चटपटीत भेंडी करण्यासाठी असे काप करून घेणं फार गरजेचं आहे। आता हे आपले काप तयार झालेत, त्यासोबत ज्या भेंडीच्या बिया आहेत ना त्याही आपण घ्यायच्या। आता याच्यावरती आपण काही मसाले टाकणार आहोत, आणि या मसाल्यामुळे आपली भेंडी खऱ्या अर्थानं खूप चटपटीत आणि स्वादिष्ट होणार आहे। तर यामध्ये सगळ्यात पहिले लाल तिखट घेतले मी 1 चमचा, आमचूर पावडर, काळा तिखट टाकले थोडंसं, हळद, मीठ, धना पावडर आणि जिरा पावडर। आता याच्यावरती थोडंसं व्हिनेगर टाकायचं आहे, कारण व्हिनेगरमुळे आणि आमचूर पावडरमुळे याला खूप छान अशी आंबटसर चव येणार आहे। आणि डाळीचं पीठ टाकतोय, तर इथे आपण आता हे डाळीचं पीठ टाकून व्यवस्थित चोळून घ्यायचे। सगळे मसाले आपल्या भेंडीला खूप छान लागले पाहिजे, यासाठी सगळं एकदम पीठ मसाले भेंडीला छान आता चोळून होत आले आणि लागले ते व्यवस्थित, कुठेही पीठ आपलं जास्त शिल्लक राहिलं नाहीये। आता आपलं काम तर एक झालंय करून, आता आपण हे फोडणीला द्यायचंय। इथे जरा नेहमीपेक्षा थोडंसं तेल जास्त घेतलंय आणि तेल गरम झालं की नाही पाहिलं। आता या तेलामध्ये आपण टाकून द्यायचं, याला बाकी वेगळी कसलीच फोडणी टाकायची नाही, कारण आपण आधीच मसाले टाकले होते, त्यामुळे आपलं काम खूपच सोपं होतं। आता आपण याच्यामध्ये सगळी भाजी टाकून द्यायची आणि परतायला सुरुवात करायची। हो, पण परतताना आपण याच्यावरती अजिबात झाकण टाकायचं नाही, कारण झाकण टाकलं तर याला पाणी सुटणार। आता बघू शकता तुम्ही की याला व्यवस्थित ही परतत आली आहे आणि खाली कुठेही पाणी नाहीये, तेल नाहीये। मी लोखंडाचा तवा वापरल्यामुळे त्यामुळे थोडीशी आणि लाईट गेली, त्यामुळे थोडी काळसर वाटतेय, पण चवीला मात्र ही भेंडीची भाजी खूप छान आणि चटपटीत झाली आहे। व्हिडिओ जर आमचा आवडला ना, नक्की लाईक करा, हा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा आणि तुमच्या कमेंट्स आम्हाला कळवा। चलो बाय।